नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि गांधी घराण्याच्या जवळचे काँग्रेसचे आमदार लुइझी फालेरो यांनी आज आपण मोठी घोषणा करणार असल्याचा गाजावाजा केला होता. मात्र सकाळी काँग्रेस पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा तेवढा दिला. पत्रकार परिषदेत तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या बाबत काहीही सांगितले नाही. आज पणजी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते तृणमूल पक्षामध्ये दाखल होणार असल्याची सर्वत्र जाहीर चर्चा होती. मात्र त्या चर्चांना फाटा देत आपण लवकरच आपला पुढील निर्णय जाहीर करणार असल्याचे सांगितले. आपण काँग्रेस पक्ष सोडलेला असला तरी आपण काँग्रेसमॅन आहे असे सांगून सर्वांना बुचकळ्यात टाकले आहे. काही दिवसांपूर्वी मापसा शहरातील एका दवाखान्याच्या डॉक्टरने विनयभंग केल्याची तक्रार नोंद झाली आहे. डॉक्टरकडून तपासणी होत असताना त्याची वर्तवणूक संशयास्पद असल्याचे महिलेने तक्रारीत सांगितले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. चौकशीसाठी बोलावले असता संशयित डॉक्टरांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे. गोवा वैद्यकीय महाविद्यालयाच्या बाहेर गाडी लावणाऱ्या फळ विक्रेत्यांवर पुन्हा पोलिसांनी कारवाई केली. धंद्यासाठी नवीन जागा न दिल्याने आणि पूर्वीच्या विक्रेत्यांना डावलून नव्या विक्रेत्यांसाठी जागेची व्यवस्था केल्याने विक्रेते आणि पोलीस यांच्यात तणाव निर्माण झाला आहे. मोर्जे किनारी मोठ्या संख्येने देशी पर्यटक येऊ लागले. मोर्जे किनारी मोठ्या संख्येने देशी पर्यटक येऊ लागले असून शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी प्रचंड गर्दी झाली होती. त्यांचे मनोरंजन करण्यासाठी शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी सुरू झालेली पार्टी दुसऱ्या दिवशी सूर्यास्तापर्यंत सुरू होती. विशेष म्हणजे या पार्टीमध्ये कोणीच मास्क लावले नव्हते. सरकारने अजून पार्टी करण्यासाठी परवानगी दिलेली नाही. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.